या आठवून घरातले आम्ही घातले टायर आणि कपडे स्वतः मी विधवा पुढे काय त्याला हो दोन तीन हो एक काढली भाऊ कोण तू ही बोवडे काढून काय करपाचं तर सगळं उडवले मग हो मी विधवा काम करते पा तो हे बघ तो एक 7 होतो एक 8 बरे काय सकल उडेल एकच आमच्याकडे हात घातला ना हॅलो आंबोसे आमचे हांगा 3 कावाते उडयल्या 4 कावाते उडयल्या कितली वर्सां जाली तुझे कावाते लावन आमकां 20 वर्सां जाली आतां 20 वर्सां जाले कावाते लावन ती केन्ना आयलो तुमच्या बागायतीन राती येयला हय राती येयला आणि कितले 4 कावाते उडयला कावाते उडयल्या माझे हे पळोवंक शकता तुम्ही तुळशीदास शिरोडकर तामोशाच्यान त्याचे 4 लागते कवाते राती ओमकार हत्तीन उडयला हे कवाते लावपाक मेहनत घेवपाक ताका सादारण 20 वर्सां लागली आणि 20 वर्सांनी हे लागपाक येयल्ले कवाते राती हत्तीन मुळा सकट उडयला हे पळोवंक शकता मुळा सकट उडयला हे आतां शेतकऱ्यांच्या नुकसानाक वाली कोण सरकार काय हांगा गांभीर्यान लक्ष दिना आतां 1 वर्स जालें हत्ती 3 म्हयन्यांनी हांगा येवन नुकसान करता तर हे शेतकरी बिचारे करपाचें कितें लास्ट टायम नुकसानी सुद्दां मेळना तांकां इतली नुकसानी मेळना जितली जाल्या नुकसानी तितली पयशे घेवन कितें करपाचें 20 वर्साचे कवाते माड जर उडयता बागायती उडयता ते पयशांक कितें करता पयशे आयज घेतले फाल्यां काबार जाले हे आयुश्यभराची कमाई तेंची ही अशी पिड्ड्यार जाता तर हे प्रशासन आमचे गोवा सरकारचे कांयच लक्ष दिना हे कडेन तर ह्या शेतकऱ्यांची मागणी आसा की आमच्या गोवा सरकारान ह्या हत्तीचो बंदोबस्त बेगिनात बेगीन करचो धन्यवाद माझं नाव सुबोधिनी बुधाजी परब मी हाऊसवाईफ मी शेती करून पोट भरतं आणि माझं काय ना मी स्वतः ॲग्रिकल्चराचे कवाते न्हू पंचायतीचे न्हू हेचे न्हू मी स्वतः इकते हाडून हे कवाथे लायले न्ही हेतूर मी काम केलं 8-9 वर्सां आता 10 वर्सां आणि हे 10 वर्सां मी वावरान हे कवाथे केले जाल्यार आता ते हत्ती इलो हत्ती बरोबर 2 जाण इल्ले त्यांच्या हातीत फक्त 1 लिटराची बाटली तेलाची आणि त्याच बाटलेन त्या हत्तीक ते कशे धांवडायतले आणि तो काय जायना धांवडायला परतून मागीर मी कपडे हाडले 2 टायर हाडले आणि मी टायर ते हाडले आणि मी आग घालून माझ्या चेड्यांनी दोगांनी आणि ते दोघंय जाण आणि लोक असले पण लोक लांब पण आमुळलो परतून येता हेचेर लोकांनी काय करूचं आम्ही गरिबांनी लोकांनी काय खावचं हेतून आता गव्हर्नमेंट दितलो ना न्हू 1000 2000 जावं 10000 दीत पण आमकां फाल्यां जर हे फुटलेले कवाते हे लागलेले एका वर्साक आमी 40,000 उत्पन्न हे आता 8 कवात्यांनी काय करपाचं आम्ही त्याच्याकडे ते भुरग्यांक धाडलेले बगडी उठे त्यांच्याकडे काहीतरी पण अवेलेबल जाया न्हू तेंचो जीव न्हू तांकां मारती जाले ते खंय वयतले त्यांच्या हातीन कांयच ना तसले हेनी ते येदे व्हडले हत्तीक ते कशे धांवडायतले कितल्यांक येलो तो राती अंदाज 9:30 त्या सायडीन येतलो खंय 12 बीन असो पावलो तो 12 उपरांत पण लोकांचेय केल्या पण माझा इतके स्वतःचा केला म्हाका लागता बाकी जगांचा म्हाका पडलेला ना गेल्या वर्सात थंय तो येयल्लो ते 2 कवाते उडयले पंचायतीन कोणी जन भोवंक ना पंचायतीक पत्रिका दिवंक जाय आसली ती मी दिवंक ना तर पहिली मेन आसा गावान काय जाता जाल्यार तांकां पहिली पत्रिका सांगूंक जाय हो ती मी सांगूंक ना म्हणून तेंच्यानी येवन भोवंक ना जावं कांयच हें करूंक ना आता कोण ॲग्रिकल्चरचे इले ऑफिसर बी कोणच अजून येवंक ना
कोणाकच पडलेला ना. आमच्या गरीब लोकांचा हेंका कोणाक पडलेला ना. जर तांकां खंय तरी काय खावपाचा आहा थंय तांकां मेळटा वयता आनी कोणाकच थंय कोणाचोच पडलेला ना. पण ह्या आमच्या सारख्या गरीब लोकांनी विधवा लोकांनी हेंच्यांनी काय करूचा आनी खंय वयचा, कोणा कडेन वयचा. गेल्लो काय लागीं धरचो ना, कित्याक तांकां सगळ्यांक ह्या अवेलेबल आहा. हे काय तर परिस्थिती बघून तेंचे निर्णय असतात प्रत्येकाचे. खंय वाच तूं, खंयच्या ऑफिसान चल, खंयच्या पंचायतीन चल, खंयच्या मिनिस्टर, कोणाय कडेन वाच. गरीब सरीबाग कोण मानन ना हे. ओके. आणि आम्ही गरीब जर असला करून गेलो, शेती करा, ह्या करा, काय करा आणि काय खाया, करा काय ह्या केला जाल्यार हे तेचो परिणाम खावचा काय आम्ही, जगाची कशी. आणि ह्या आमचेर बघतलो केव्हा कोण गव्हर्नमेंट जावं लोकांचेर, गरिबा लोकांचेर लक्ष दवरतलो केव्हा. आणि आमच्या सारखी बोली काय तर सुबेस तर असा तर तसा हे मिटिंगेक वयता. अरे तुमकां 100दा तुमच्या पांया गेलं, तुमच्याकडे काय एका 10 पैशाचं तुमच्याकडे काम जायना. आमच्या सारखे आम्ही काम हे सांडून तुमच्या दारा वयतू, कित्याक आमच्या खातीर भुरग्यांक पेज पाणी लागांक जाय. म्हाजो आतां भुरगो तो 6 म्हयने जाले बेकार आहा, सगळ्यांच्या पांयांकडे गेले. एका कोणाक 5 रुपयाचं काम लावची ऐपत ना हेंका. हे आता कवा ते केन्ना लायल्ले तुम्ही? 8 वर्षाची 8 मेहनत वर्षाची माझी. मेहनत. ओके. 8-9 वर्षाची मेहनत माझी. मी पंप हाडून हतीसर होणको काढून लायलो. ही ह्या मारलो कंपाऊंड मारलो जाल्यार सुद्धा ह्या आता असं झाला खावच्या वखदार. ओके. काय करपाचं तर तू. नाव किती म्हटलंय? माझं नाव सुबोधिनी बुधाजी परब. ओके, थँक्यू. ते नाव तरी सांगते ना कोण हो मरे रामकृष्णाचं जी नाव माहित नाही मला. नाव आमकांय नाही खबर. ही गाडी केव्हा उडयली बाबा? अंदाज 12:30 उपरांत. तुम्ही कितल्यांक जागे? 8 जागा असलो. 12:30 उपरांत मागीर येवन हे केले न्हू. बरें. मी छाया शेट्टी आहे, वर्षे पंच मेंबर. हम्म. तर आज 3 वर्सां झाली आरो नक्ती ह्या लोकांची अशी येऊन आमची ही अशी नुकसानी करता. आता तो घरात बेगीन येवपाक लागलो. लोकांचे 4-4 वर्साचे कवाथे सुद्धा आडवे पाडून तो मोठी नुकसान करता. खूप नुकसान झालेली हा. ही नुकसान भरपाई गव्हर्नमेंट दिते म्हणटा, पण ती काय आमकां 2 वर्साची मेळांक ना कोणाक अजून. आणि ह्याच्या पुढे मेळ्ळी न्हू ते नुकसान भरपाई. तर हे 4 वर्साचे कवाथे ते परत जावपाक कितको हें आसा. आणि ह्या कवाथ्यांची ह्या करून आधी पहिलीच सरकारान माझी मागणी इतकी असा की हत्तीचो पहिली सारकोच बंदोबस्त करपाचो की परत तो आणि आता येऊंक जाय नाही सर. सो ही आमची रिक्वेस्ट आहा तांकां सगळ्या गावाच्या वतीन. मी सांगतोय की ते सगळ्या गावान आता पयर काल उगया त्यांनी हे केली, तामोशा केली आणि आजो वर्षान ह्या त्यांनी सगळं आयज उडयलेला हा सगळ्यांचा. आणि अजून तो असा आहे सर, तो आता परत आयजचे रात्री तर फाल्यां कितके काय करीत सांगा हे ना. ओके. येस, थँक्यू. नमस्कार. सध्या आम्ही तोरसे हरिजनवाडा परिसरात आहोत. शेटीवाडा हरिजनवाडा आणि शेटियेवाडा या परिसरात काल रात्रीपासून ओंकार हत्तीने धुमाकूळ घालायला सुरुवात केली आहे. अनेक शेतकऱ्यांचे कवाते म्हणा किंवा केळींची झाडे नष्ट करण्याचा प्रयत्न झालेला आहे. रस्त्यावर एक वाहन होते, 4चाकी वाहन, त्याचा मुख्य दिवाही फोडून टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे. या ओंकार हत्तीचा बंदोबस्त करण्यासाठी काल रात्री 12पर्यंत 2 वन खात्याचे कर्मचारी सोबत होते. त्यांच्याकडे या ओंकार हत्तीला हटवण्यासाठी किंवा त्याचा पाठलाग करण्यासाठी त्यांच्याकडे कुठलीच यंत्रणा नसल्यामुळे त्यांचाही नाईलाज झालेला आहे. सरकारने या ओंकार हत्तीचा त्वरित बंदोबस्त करावा आणि ज्या शेतकऱ्यांची बागायती या ठिकाणी नष्ट केलेली आहे त्या शेतकऱ्यांची लवकरात लवकर भेट घेऊन त्यांना जास्त नुकसान भरपाई द्यावी अशी या माध्यमातून आम्ही मागणी करत आहोत. मी निवृत्ती शिरोडकर.